नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? सिक्का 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 चालू हो जा सिम सिम। अभी कैसा हो गया है? फॅमिली खेळेवालीला घेणार का? तुमच्या फॅमिली खेळेवालीला। अरे देवा, पडा मोबाईल। हॅलो मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती कोण कोण ॲक्टिव्ह असत कमेंट करा, कमेंट बघूया। कमेंट करून सांगून कोण लाईव्ह ते इंस्टाग्राम सारखे आहे ना, नावा कळणार नाही। मन होईदार अरे तोहरा के कल्ला के जावानी बिली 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 उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, पतंग कैसे उड़ी उड़ी जाए। उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, तुझे पतंग कैसे उड़ी उड़ी जाए। गडचिच्या बाजारात घोडामोगच्या बाजारात पावलं रे पावलं रे। ए बाबू, वालीला घेणार का? तुमच्या फॅमिली वालीला घेणार का? कैसे हो भाई लोग? हमारे इस यूट्यूब चैनल में वीडियोस देखते हो कि नहीं? चॅनलचा मित्रांनो मोठा प्रॉब्लेम झालो। त्याच्यावर मी थोडा मार्कर यूट्यूब चॅनलवरती एक त्याचा व्हिडिओ येतो, तो नक्की बघा काय झाला था। रमटाय था कमाकम।
सगळे माझ्या तोंडावरच बघित राहतात लाईव्ह करू लागले का. अरे मेरे चेहरे पे क्या कुछ लिखा है क्या भाई साहब. अरे आम्ही लाईव्ह केला तर काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो. हे बघा झाडा कशी सुकली ती, कधी हंतले काय माहित, कोणच्या कपाळावर पडतील ना तेव्हा हंतले. अजून दाखायचे जरा पुढे गेल्यानंतर. हा बघा कसं आहे ना आमचं, कसं आहे ना थोडा मार हर्षेत बघा कसला सनसेट होता. सनसेटची एक क्लिप काढायची, हा व्हिडिओ क्लिप फास्ट फॉरवर्ड मध्ये. अरे कोण कोण लाईव्ह आहे त्यांनी मेसेज तरी करा. पुन्हा एकदा लाईव्ह